श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो कधी कधी आयुष्याच्या वाटेवर इतकं ओझं वाढतं कर्जाचं अडचणीचं की मन थकल्यासारखं होतं पण स्वामी भक्तांनो स्वामींचं नाव उच्चारलं की जणू स्वामी समर्थाचे हात वर जातात आणि म्हणतात भिऊ नको रे मी आहे ना हा मंत्र म्हणजे केवळ जप नाही हा स्वामींच्या मुखातून निघालेला आशीर्वाद आहे स्वामींचं नाव भक्तिभावाने घेतलं की त्यांच्या घरात बदल घडतो वाईट ऊर्जा नाहीशी होते कर्जाचे जंजीर सुटते दुःख आजार वादविवाद सारे मागे हटतात स्वामी समर्थ म्हणतात तू श्रद्धा ठेव हो। बाकीचं मी बघतो या मंत्राची शक्ती म्हणजे अक्कलकोटच्या स्वामी समर्थांची करुणा घरात सकाळी किंवा संध्याकाळी हा मंत्र शांतपणे जपला तरीही घरात लक्ष्मी समाधान आणि शांतता नांदते स्वामी भक्तांनो तुम्ही कल्पना करा तुम्ही स्वामींच्या चरणी बसलेला आहेत त्यांच्या हातात कमंडोल डोळ्यात दया आणि चेहऱ्यावर तेज तुम्ही म्हणता स्वामी माझं आयुष्य संकटात आहे मार्ग दाखवा आणि स्वामी फक्त स्मितहास्य करतात त्यांच्या ओठातून पुन्हा शब्द निघतो भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि एका क्षणात वातावरण बदलतं मनातील भीती नाहीशी होते आणि एक विश्वास निर्माण होतो माझं सगळं ठीक होणार आहे ज्या घरात हा मंत्र दररोज ऐकला जातो ते घर म्हणजे स्वामींचं स्थान बनतं हा फक्त मंत्र नाही तर ती शक्ती आहे जी अशक्यला शक्य बनवते हा मंत्र रोज सकाळी किंवा संध्याकाळी जप केल्यास किंवा दहा मिनिटे ऐकल्यास आयुष्यात स्थिरता येते नवीन संधी उघडतात आणि मनात शांततेचा झरा वाहू लागतो स्वामींच्या कृपेने तुमचे घर उजळेल कर्ज फिटेल दुःख नाहीशे होईल आणि प्रत्येक दिवस सुख समृद्धी पैशाने भरलेला असेल स्वामी भक्तांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्समध्ये तुमचा जर स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा स्वामी समर्थ म्हणतात जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याचं भाग्य मी स्वतः लिहितो चला तर मग मंत्रावर विश्वास ठेवा आणि या सुरुवात करूया ओम श्री दत्ता अवताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धी धन देयी नमः ओम श्री दत्ता अवताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धी धन देयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्रीदत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय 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 सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्रीदत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्रीदत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्रीदत्तावताराय स्वामी समर्थाय सकल समृद्धि धनदेयी नमः ॐ श्री दत्तावताराय स्वामी समर्थाय सकलसमृद्धि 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 धनदेयी नमः